सुमित बाद झाल्यानंतर इथे शुभम पाहायला मिळतोय. शुभम चौगुले होया पुढील चेंडू. आता मात्र इथे कार्पेट शॉट खेळला गेलाय. सुंदर फटका 4 धाव्यांसाठी आलेला. इथे धावसंख्येचा वैयक्तिक धावसंख्येचा श्री गणेश शुभम याच्या मार्फत पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा महेश 62 धावांचा पाठलाग करत असताना पहिलं षटक इथे प्रगतीवर असताना पाहायला मिळतंय. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. धावसंख्या 12 होताना पाहायला मिळते. सुमित बाद झाल्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारचे इथे प्रेशर न घेता ज्या प्रकारे फलंदाजी करतोय खरोखर कौतुक करावं लागेल या शुभम याचं. पुढील चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू. षटक संपतंय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या 12 धावा, एक गडी बाद 12. सुमित सारखा एक चांगला गडी जो ॲज आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळत होता तो कुठेतरी बाद होताना पाहायला मिळाला. तदनंतर मात्र शुभम चांगल्या प्रकारची फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत पहिल्या षटकाचा खेळ इथे संपन्न झालाय. तदनंतर मात्र धावसंख्या 12 होताना पाहायला मिळते. आता मात्र एक महत्वाचं षटक या स्पर्धेतील पाहायला मिळतं. या इनिंग मधील पाहायला मिळतंय जे बोनस षटक म्हणून जे ओळखलं जातं या स्पर्धेमध्ये. GPL पासून हा बोनस षटकाचा जो नियम लागलाय तो या MPL मध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. अजिंक्य चांगल्या प्रकारचे चेंडू इथे मैदानावरून फिरवण्यामध्ये ज्याची ओळख आहे तोच अजिंक्य पाहायला मिळतोय. निवेंडी इथे स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये मालिकावीर म्हणून ज्याने किताब जो घेतला होता तोच अजिंक्य या MPL मध्ये जयभरी भुतोडे संघाकडून पाहायला मिळतोय. आता मात्र नो चेंडू आणि +1 अशा 2 धावा म्हणजेच काय बोनसमुळे ह्या धावा 2+2 म्हणजे 4 धावा ऍड होतील आपल्या धावसंख्येमध्ये. धावसंख्या 16 होताना पाहायला मिळते. बोनस षटक. पुढील चेंडू अजिंक्यचा बोनस षटकसाठी स्ट्राईकला रोशन असेल. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू हाताळला होता, सन्मान दिलाय. नक्कीच रोशनच्या मनात असेल चांगल्या चेंडूवरती सन्मान आणि येणाऱ्या चेंडूवरती ते प्रहार करायचा. पुन्हा एकदा सुंदर चेंडू. लेग ब्रेक चेंडू इथे हाताळताना पाहायला मिळतोय. पहिला चेंडू इथे वाईट आल्यानंतर मात्र आता मात्र पुढील 2 चेंडू चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. आता मात्र पुन्हा एकदा थोडी उसळी घेणारा चेंडू निर्धाव जाताना पाहायला मिळतोय. सलग 3 चेंडू या बोनस षटकामध्ये निर्धाव जाताना पाहायला मिळतात अजिंक्यच्या मार्फत. नक्कीच सर्व जयभैरी संघाच्या समर्थक संघ मालक यांच्याकडे थोडी खुशीचं वातावरण असेल कारण बोनस षटक या षटकामध्ये आपण जेवढा धावा कराल तेवढा धावा डबल असतात. परंतु इथे सुंदर प्रकारची गोलंदाजी अजिंक्यच्या मार्फत पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा नो चेंडू +1 म्हणजेच काय बोनस धावा 2+2 इथे नक्कीच अडवताना पाहायला मिळते. धावसंख्या 20. 65 धावांचा पाठलाग करायचा आहे. पुढील चेंडू अजिंक्य याचा स्ट्राईकला रोशन असेल. सुंदर षटक. तितकी सुंदर क्षेत्ररक्षणाची जोड पाहायला मिळते. प्रतीक भुते क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय. रोशन सुद्धा एक चांगला फलंदाज आहे. चांगली फटकेबाजी रोशनच्या मार्फत पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा 2 धावा 2+2 अशा 4 धावा ऍड होतील. धावसंख्या 24 होताना पाहायला मिळते. बोनस षटक चालू असताना धावसंख्या 24. पुन्हा एकदा नो चेंडू +1 अशा 2 धावा म्हणजेच काय पुन्हा एकदा 2+2 धावसंख्या 28 होताना पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 28. पाहूया आता मात्र पंचांकडून इथे कोणता निर्णय घेतला जातोय. सुंदर क्षेत्ररक्षण येथे ओमकार याच्या मार्फत पाहायला मिळतंय. वारंवार इथे चांगलं क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय ओमकार. या पंचांकडून इथे कोणता डिसिजन घेतला जातोय. नक्कीच नो चेंडू. एकच धाव असेल म्हणजेच काही धाव डबल होताना पाहायला मिळते. 30 धावा झाल्यात आतापर्यंत.
बघूया जर एखादी इथे विकेट आली तर नक्कीच 5 धावा मायनस होताना पाहायला मिळते, नाही तर एखादा चौकार आला किंवा एखादी रन आली तर नक्कीच धावा डबल होताना पाहायला मिळतील. असं एक गोल्डन षटक इथे अजिंक्य हाताळताना पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, षटक संपतंय. धावसंख्या 30 धावा. आता मात्र 12 चेंडू आणि 32 धावा समीकरण असेल. 12 चेंडू 32 धावा. बारा चेंडू 32 धावा. गोलंदाजी मार्फत असेल शर्विल भुते. शर्विल गोलंदाजी मार्फत पाहायला मिळतोय. तिसरं षटक स्ट्राईकला शुभम असेल. आता मात्र नो आणि थोडी मिसफील्ड होताना पाहायला मिळते ओमकाराच्या कडून. 35 धावा. आता मात्र थोडं समीकरण बदलताना पाहायला मिळते. 12 चेंडू 27 धावा असं समी हो आता नो चेंडू प्लस 4 धावा. आता मात्र समीकरण इथे बदलताना पाहायला मिळते. 12 चेंडू 22 धावा. कारण शुभमला माहिती आहे जर आपण आज संघ विजयी झालो तर नक्कीच आपण इथे क्वालिफाय राऊंड मध्ये खेळताना पाहायला मिळेल जो चौथा संघ आपल्याला भेटेल सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा. आणि जर इथे जयभैरी संघ विजयी झाला तर मात्र इथे पुन्हा एकदा थोड्या राऊंड वरताना पाहायला मिळतील. थोडा मॅच आपल्याला जास्त खेळताना पाहायला मिळतील हे दोन्ही संघ. आता मात्र शर्विल पुन्हा एकदा तुझ्या कमबॅक करतो का, कारण एक युवा गोलंदाज आहे, याच्यामध्ये तुझा क्षमता आहे चांगल्या प्रकारचे चेंडू हाताळण्याची. आता मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू, वाईट चेंडू पाहायला मिळतोय. धावसंख्या 41. 12 चेंडू 21 धावा समीकरण या स्पर्धेमध्ये. आता मात्र फुल टॉस चेंडू, निर्धाव चेंडू जाताना पाहायला मिळतोय. 11 चेंडू 21 धावा असं समीकरण असेल. आता मात्र शर्विलाची गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणाची साथ याच्यावरच इथे जयभैरी भुतेवाडी संघाचं भवितव्य निर्भय असेल. परंतु शुभम ज्या प्रकारे फलंदाजी करतोय त्या प्रकारे मात्र इथे नक्कीच आपल्या संघाला इथे विजयीपर्यंत नेऊ शकतो. आता मात्र सलग दुसरा चेंडू निर्धावताना पाहायला मिळतोय. 10 चेंडू 21 धावा समीकरण असेल. 10 चेंडू 21 धावा. 2 चेंडू अतिरिक्त टाकले होते तदनंतर मात्र चांगल्या प्रकारचं कमबॅक इथे पाहायला मिळतंय शर्विल याच्या मार्फत. पुढील चेंडू शर्विल याचा सामना करेल शुभम. आता मात्र सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. 45 धावा इथे पाहायला मिळते. 17 धावांची अजूनही गरज आहे जिंकण्यासाठी. पुढील चेंडू चांगला चेंडू इथे बॅकफुट पंच पाहायला मिळतोय शुभम याच्या मार्फत. धावा संख्या 47 होताना पाहायला मिळते 62 धावांचा पाठलाग करताना. धाव संख्या 47. 8 चेंडू आणि 15 धावा असं समीकरण असेल. अजूनही या सामन्यामध्ये या कोणता संघ इथे क्वालिफाय राऊंड खेळताना पाहायला मिळतोय, सेमीफायनल सामना खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, पुढील चेंडू शर्विल याचा सामना करेल शुभम. एक धाव येते. धाव संख्या 49. 6 चेंडू आणि 13 धावा.
6 चेंडू 13 धावा. स्ट्राईकला रोशन पाहायला मिळतोय. या रोशन कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सोहम शेवटचं षटक घेऊन 6 चेंडू 13 धावा. पूर्णपणे जयभैरी संघाचं भवितव्य या षटकामध्ये पाहायला मिळतंय. आता मात्र सुंदर चेंडू. रस्त्यावरती ज्यांनी वाहन लावले त्यांना विनंती करतोय आपण एका साईडला पार्क करून घ्यायचे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना इथे कोणत्या प्रकारचा अडथळा होणार नाही, आपण इथे याची दक्षता घ्यायची आहे. सर्व विनंती करतोय रसिकांना. आता मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू. 50 धावा इथे पाहायला मिळतात. आता मात्र 12 धावांची गरज आहे. 5 चेंडू 12 धावा असं समीकरण असेल या स्पर्धेमध्ये. लाईनमन लक्ष द्यायचंय. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. 4 चेंडू 11 धावांची गरज असेल इथे. स्ट्राईकला असेल सोमच्या गोलंदाजीवरती शुभम, ज्याने अगोदरच्या षटकामध्ये चांगली फलंदाजी केली होती, ते मात्र गणित येऊन ठेपलंय. 3 चेंडू 11 धावांची गरज विजयासाठी. नक्कीच गोपाळकृष्ण मालगुण आणि तन्मय स्पोर्ट नक्कीच हा विचार करत असतील की इथे रुद्रा स्पोर्ट्स संघ नक्कीच पराजयाच्या छायेला जाताना दिसून दे. इथे मात्र गणित येऊन ठेपलंय पुन्हा एकदा. 2 चेंडू 11 धावांचे समीकरण. विक्रांत सावंत आणि नीना सुर्वे नक्कीच इथे आनंदी असतील, कारण नक्कीच डबल चान्स खेळताना दिसतील. कारण इथे जर का रुद्रा स्पोर्ट्स संघ पराजित झाला तर इथे मात्र अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. 2 चेंडू 10 धावांची गरज विजयासाठी. सूरज 2 चेंडू 10 धावा असं समीकरण असेल. पाहूया इथे एखादा एक्स्ट्रा चेंडू येतो का आणि इथे रुद्र स्पोर्टच्या खात्यामध्ये खुशी येते का. परंतु पुन्हा एकदा वाईट चेंडू अतिरिक्त धाव. आता मात्र समीकरण असेल 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू आणि 9 धावा. चला 1 चेंडू 5 धावांची गरज. नक्कीच प्रेक्षकांच्या माहितीसाठी चौकार आला तर मात्र सुपर ओव्हरच्या दिशेने सामना जाताना दिसेल. इथे मात्र गणित येऊन टेपलं. 1 चेंडू 4 धावांची गरज विजयासाठी. उपकार 1 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. सामना रोमांचमध्ये आहे. 1 चेंडू कोणती रणनीती इथे आखली जाणार. 1 चेंडू वरती 4 रनची आवश्यकता. असा टाकला चेंडू व्हाईट बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट यावी दाखल केला जातोय. अजूनही सामना जिंकण्यासाठी 1 चेंडू वरती 3 धावांची आवश्यकता आहे. मोहे गोलंदाज केलंय जयभैरी भूतेवाडी संघाचं. चिंगटमाग डमडम केला जाणार. येणारा चेंडू असणार आहे. 1 चेंडू 3 रनची आवश्यकता. गोलंदाज सोहमचा नेक्स्ट बॉल. पुढे एकदा वाईट वाईट वाईट. चला तिसरा इथे वाईट बॉल आहे आणि सामना जिंकण्यासाठी 2 धावांची आवश्यकता आहे. चेंडू किती शिल्लक राहिला. 1 चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. वॉट मॅच. पैसा वसूल. अतिशय रामा रे रामा. हा झाला क्रिकेटचा असली ड्रामा. 1 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता आहे. ह्या 2 रनची किंमत खूप काही मोजली जाणार आहे. जयभैरी भूतेवाडी संघ हा सामना जिंकणार का. 1 चेंडू वरती 2 धावांची आवश्यकता आहे. येणारा चेंडू इथे ठरणार का घातक. फलंदाजी बार करून शुभम इथे दाखल झालाय. 1 चेंडू 2 रनची आवश्यकता. पुढे एकदा वाईट बॉल. हे प्रभु हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, हे क्या हुआ. 1 चेंडू आणि 1 रनची आवश्यकता. सामना गोलंदाजाने अक्षरशः लावली ही ते वाट.
एक चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. 2 चेंडू आणि 11 रन पाहिजे होते. गोलंदाजाने अक्षरशः खराब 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 गोलंदाजी, पण काही घडू शकतं. 1 चेंडू 1 रनची आवश्यकता असताना गोलंदाज सोहम यावेळी सज्ज झाला असेल. टाकलेला चेंडू 2 धावांसाठी रुद्र स्पोर्ट संघ इथे ठरलाय विजय. दमखम दाखवलेला विजय रुद्र स्पोर्ट. हॅलो, गोपाळकृष्ण मालगुण, त्यानंतर तन्मय स्पोर्ट आणि रुद्र स्पोर्ट, तिन्ही संघाच्या संघनायकाने, फक्त संघनायकाने मैदानावरती यायचंय. रुद्र स्पोर्ट मालगुण, त्यानंतर गोपाळकृष्ण मालगुण आणि तन्मय स्पोर्ट, तिन्ही संघाच्या संघनायकाने मैदानावरती यायचंय.